नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी महादेव पाटील आज तुम्हाला मृत्यूपत्र का करावे आणि कसं करावं त्याची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत। आपल्या घरात जो कर्ता पुरुष असतो आणि तो पुरुष मृत्यू पावल्यानंतर त्याची जी इस्टेट असते त्या इस्टेटीसाठी शेतीवाडीसाठी भांडणं खूप होतात आणि या भांडणामधून सगळ्यांचंच नुकसान होतं। तर अशा परिस्थितीत मृत्यूपत्र करणं अतिशय महत्त्वाचं आहे। माणूस जिवंत असताना मृत्यूपत्र करणं अतिशय गरजेचं असतं। त्याच्यामुळे कायदेशीर बंधने येतात, त्या गोष्टी सर्व मान्य करावे लागतात। त्यामुळे मृत्यूपत्र हे करणं अतिशय आवश्यक आहे। भारतीय समाजामध्ये एक भावना निर्माण झालेली असते की माणूस जिवंत असताना मृत्यूपत्र कशाला करायचं। ही एक भारतीय समाजातील चुकीची समज आहे, कारण ती व्यक्ती मृत्यू पावल्यानंतर जे त्या घराचं कौटुंबिक नुकसान होणार आहे, मोठ्या प्रमाणात होणार आहे, तर त्यामुळे मृत्यूपत्र करणं अतिशय गरजेचं असतं। कुटुंब जर मोठा असेल तर त्याच्यामध्ये एकापेक्षा अधिक बायका असतात, सावत्र मुलं असतात, एकत्र कुटुंब असतात, खातेपोट झालेले नसते, वाटणी वगैरे केलेली नसते, तर अशा वेळी मृत्यूपत्र करणं अतिशय गरजेचं असतं। तर हे मृत्यूपत्र कसं करायचं आणि का करायचं त्याची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत। एखाद्या खातेदाराच्या मृत्यूनंतर त्याची जी इस्टेट आहे ती कशा प्रकारे विभागणी करावी याची जी नियोजनबद्ध योजना करावी लागते त्या अगोदरच मृत्यूपत्रात करावी लागते। त्याच्यामुळे नंतरचे प्रॉब्लेम होत नाहीत। आणि मृत्यूपत्राबद्दल वाईट प्रचार समाजामध्ये निर्माण झालेला आहे। ज्यावेळी मृत्यूपत्र केलं जातं त्यावेळी लगेच माणसं मरतात असा या मृत्यूपत्रातून अर्थ काढला जातो। अशा प्रकारचा कुठलाही परिणाम त्या व्यक्तीवर होत नाही, त्यामुळे मृत्यूपत्र करायला काही हरकत नाही। मृत्यूपत्र करतेवेळी आपला हिस्सा कोणाला द्यावा याचा सुद्धा विचार करावा। अगदी ज्यांचा संपत्तीमध्ये वाटा नाही किंवा जे वारस म्हणून आहेत तर त्यांना सुद्धा संपत्तीचा वाटा द्यायला हरकत नाही। अशा प्रकारे सुद्धा तुम्हाला आपल्या संपत्तीमधला वाटा देता येतो। ज्या व्यक्तीने स्वतः खरेदी केलेली संपत्ती असते, जमीन असेल, घर असेल, तर ती व्यक्ती आपला वारस नसेल अशा व्यक्तीला सुद्धा त्या संपत्तीचा वाटा देऊ शकते। प्रत्यक्षात मृत्यूपत्र बनवणारा व्यक्ती हे इतरांपेक्षा व्यवहारात अधिक चोख असतो। आधीच रद्द करून तो नवं बनवत असतो। सध्या असा एक वाद चालू आहे, खोटे मृत्यूपत्र आहे असं वारंवार सांगितलं जातं आणि ते डावललं जातं। अशाही गोष्टी होताना दिसतात। मृत्यूपत्रात दर्शवलेले वाटप जर बेकायदेशीर असेल व ते काही कायदेशीर वारसांना मान्य नसेल तर मृत्यूपत्र हे खरे असले तरी चॅलेंज करू शकता। तर धन्यवाद मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचवायला विसरू नका। धन्यवाद, नमस्कार।